नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले जीके कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती। आज आपण महाराष्ट्रातील सर्वात उंच 5 शिखरे पाहणार आहोत। तर मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल। तर चला आपण पाहूया 5 शिखरे। मित्रांनो, महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे। आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की शिखर कशाला म्हटले जाते, जसे की पृथ्वीच्या पृष्ठभागावरील उंच जागेला शिखर असे म्हणतात। महाराष्ट्रात बरीच उंच आणि आकर्षक शिखरे आहेत, जी महाराष्ट्राच्या सौंदर्याची आणखी शोभा वाढवतात। महाराष्ट्राच्या समुद्र किनारपट्टीला तब्बल 840 किलोमीटर लांबीची डोंगर रांग लाभलेली आहे। या डोंगर रांगेत बरीच उंच शिखरे आहेत। तर चला आज आपण पाहूया या शिखरांबद्दल माहिती। महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे हे जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा। 5 नंबर, सप्तशृंगी शिखर। महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांमध्ये सप्तशृंगी शिखर हे 5व्या क्रमांकावर येते। सप्तशृंगी हे शिखर महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील कळवण या तालुक्यात आहे। सप्तशृंगी या शिखराची उंची 1416 मीटर म्हणजेच 4642 फूट इतकी आहे। या शिखरावर जाण्यासाठीचा मार्ग हा खडतर आणि धोकादायक असा आहे। नाशिक शहरापासून सप्तशृंगी हे शिखर 60 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे। नंबर 4, हरिश्चंद्रगड। महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांमध्ये हरिश्चंद्रगड हे 4थ्या क्रमांकावर येते। हरिश्चंद्रगड हे शिखर महाराष्ट्राच्या अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे। हरिश्चंद्रगड या शिखराची उंची साधारणतः 1424 मीटर म्हणजेच 4671 फूट इतकी आहे। या शिखरावर जाण्यासाठीचा मार्ग ही अगदी कठीण आणि धोकादायक असा आहे। पुणे, ठाणे आणि अहमदनगर या 3 जिल्ह्यांच्या सीमा ज्या ठिकाणी एकत्र येतात त्या ठिकाणीच हे हरिश्चंद्रगड शिखर आहे। नंबर 3, महाबळेश्वर। महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांमध्ये महाबळेश्वर या शिखराचा 3रा क्रमांक लागतो। महाबळेश्वर हे शिखर महाराष्ट्राच्या सातारा या जिल्ह्यामध्ये आहे। महाबळेश्वर हे एक थंड हवेचे ठिकाण असून ते सहलीसाठी एक योग्य पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते। वर्षभर या ठिकाणचे हवामान थंड असते। महाबळेश्वर या शिखराची उंची साधारणतः 1438 मीटर म्हणजेच 4717 फूट इतकी आहे। सातारा या शहरापासून हे शिखर 57 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे। नंबर 2, साल्हेर। महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांमध्ये साल्हेर या शिखराचा 2रा क्रमांक लागतो। साल्हेर हे शिखर महाराष्ट्राच्या नाशिक या जिल्ह्यातील सटाणा या तालुक्यामध्ये आहे। साल्हेर या शिखराची उंची साधारणतः 1567 मीटर म्हणजेच 5141 फूट इतकी आहे। साल्हेर हे कळसुबाई या शिखरानंतर महाराष्ट्रातील 2रे सर्वात उंच शिखर आहे। नाशिक शहरापासून हे शिखर 120 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे। नंबर 1, कळसुबाई शिखर। महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांमध्ये कळसुबाई क्रमांक लागतो। कळसुबाई हे शिखर महाराष्ट्राच्या अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे। हे शिखर सह्याद्री पर्वत रांगेतील सर्वात उंच शिखर आहे। महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असल्याने याला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाते। या शिखरावर वर्षभर ट्रेकर्स आणि कळसुबाई मंदिराचे भक्त मोठ्या उत्सुकतेने जात असतात। कळसुबाई या शिखराची उंची 1646 मीटर म्हणजेच 5400 फूट इतकी आहे। तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात उंच 5 शिखरांबद्दल माहिती जाणून घेतली आहे। तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कळवा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।